नमस्कार, पेबल्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण मुलांना आवडणारी, मोठ्यांना सुद्धा आवडणारी अशी फ्रँकी कशी बनवायची ते पाहणार आहोत। त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 1 बाउल बारीक चिरलेला टोमॅटो, उभे कापलेले कांद्याचे तुकडे, 1 बाउल कोबी, बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली भोपळी मिरची, चवीनुसार मीठ, सॉस, बारीक चिरलेली मिरची, सोया सॉस, रेड चिली सॉस, पिझ्झा मिक्स, अमूल बटर, चीजचा 1 क्यूब, मिरी पावडर, 2 पोळ्या घेतल्यात आपण, अंडही घेतलेलं आहे। अंड आपण फेटून घेणार आहोत। पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलंय। कांदा परतवून घेऊ आपण गुलाबी रंग येईस्तोवर। गुलाबी रंग आलाय, त्यात आपण बारीक चिरलेले गाजराचे तुकडे घातले आहेत। त्यावर आपण कोबीही घालतोय। त्यामध्ये आपण आता शिमला मिरची बारीक केलेले तुकडे आपण घालतोय। टोमॅटो आपण यामध्ये मिक्स करतोय। आपल्याकडे ज्या भाज्या असतील ना त्या आपण इथे वापरू शकतो। बारीक चिरलेली मिरची आपण घालतोय। आपण छान मिक्स करून घेऊया। मुलांसाठी खूप योग्य पद्धतीची सगळी पोषण मूल्य आपल्याला मिळणार आहेत। म्हणजे यामध्ये तुम्ही बीट, फरसबी याचाही छान वापर करू शकता। बीटामुळे तर मस्त लाल रंग येईल याला। स्वादापुरतं आपण थोडंसं मीठ घालतोय। सोया सॉस आपण थोडं घालतोय याच्यात। ते आपल्या आवडीनुसार प्रमाण आपण ठरवणार आहोत। रेड चिली सॉस मिक्स करतोय। मिरी पावडर आपण घातली आहे। मिरी पावडर पण पौष्टिक आहे घशासाठी, पोटासाठी। टोमॅटो सॉस घालतोय आपण त्यात। आता हे मिश्रण एकजीव करून घेऊया, मिक्स करूया छान। 4 ते 5 मिनिटं आपण शिजवायला ठेवूया। छान शिजली आहे। आपली फ्रँकीची भाजी तयार आहे। आपण तवा गरम केलाय। पॅनवर आपण बटर घातलंय थोडंसं। हे सगळं आपण जे करतोय तो बारीक मंद आचेवरच करणार आहोत। तयार केलेली आपली जी फ्रेश पोळी आहेत बटरवर आपण ठेवतोय। थोडी फ्राय करून घेऊया। त्यावर आपण फेटलेलं अंड जे आपण आता फेटून ठेवलंय ते अंड आपण आता या पोळीवर आपण घालतोय। पसरवून घेऊया आपण सगळीकडे। काही लोकांना अंड आवडत नाही, तर अंड नाही घातलं तरी चालेल। ज्यांना आवडतं त्यांनी घातलं तरी चालेल। फक्त अंड्यामध्ये प्रोटीन्स जास्ती प्रमाणात असल्यामुळे अंड घालू शकता तुम्ही। मुलांसाठी अंड चांगलं। मंद आचेवर करत असल्यामुळे थोडासा वेळ लागतोय। सगळीकडनं जरा शिजू देत पोळी। आपला बेस तयार झालाय फ्रँकीचा। अंड ज्या बाजूला लावलाय ती बाजू आपण वर घेतली आहे। त्यावर आपण बटर लावून घेतोय। थोडा टोमॅटो सॉस लावून घेतोय त्यावर आपण। छान पसरवून घेऊया सगळीकडे। टोमॅटो सॉस लावून झाल्यावर आपण पिझ्झा मिक्स आहे जे हर्ब्स ते आपण घालतोय। त्यावर थोडीशी काळी मिरी घालतोय आपण, 1 चिमूटभर। जी आता आपण भाजी केली आहे ती आता आपण त्यावर पसरवणार आहोत। आता यावर किसलेला चीज घालतोय आपण। आता आपण छान रोल करून घेतोय पोळीचा। छान रोल करून घेतलाय। त्याचे 2 तुकडे केले। सॉस बरोबर खायला छान लागेल किंवा चटणी बरोबरही तुम्ही खाऊ शकता। आत्ताच आपण फ्रँकी घरी कशी बनवायची ती पाहिली। झटपट मुलांना करून द्या। मुलांनाही खूप आवडेल, तुम्हालाही आवडेल। ही रेसिपी जरूर करून पहा आणि कमेंट करायला विसरू नका। आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राइब करा।